नमस्कार, मी वैद्य विश्वास गाडगे, नाडी चिकित्सा आणि आपले आरोग्य या कार्यक्रमात आपलं सहर्ष स्वागत करतो. या कार्यक्रमात आपण नेहमीच वेगवेगळ्या आरोग्यविषयक समस्यांविषयी चर्चा करत असतो. आज अशाच एका गंभीर आरोग्यविषयक तक्रारींविषयी आपण जाणून घेणार आहोत, ते म्हणजे रक्तदाब. वाढतं ब्लड प्रेशर आज अगदी 35-ची तरुणांपासून 60-70 वृद्ध व्यक्तींमध्ये वाढत्या प्रमाणात दिसून येतोय. अर्थातच सध्याची धावतं जीवनमान किंवा व्यायामाचा अभाव किंवा तुमच्या खाण्यापिण्याच्या सवयी, वाढतं वजन याला कारणीभूत ठरतं. याच्या बाबतीमध्ये जर बघायला गेलं तर ब्लड प्रेशर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की 120 आणि 80 दरम्यान असतं, पण हे जेव्हा 140 आणि 90 पेक्षा वाढू लागतं तेव्हा यांनी तुमच्या शरीरावर काही ना काही दुष्परिणाम व्हायला लागतात. काही किंबहुना काही वेळेस 200 आणि 100 अशा प्रकारचं जेव्हा व्हॅल्यू ब्लड प्रेशरच्या बाबतीत येते तेव्हा तुम्हाला त्वरित डॉक्टरांना भेटून कोणत्याही प्रकारचे औषधोपचार चालू करणं हे आवश्यक असतं. तर वाढत्या रक्तदाबामुळे शरीरावर काय दुष्परिणाम होतात हे आपण जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम वाढता रक्तदाब तुमच्या हृदयावर दुष्परिणाम करतो, ज्याच्यामध्ये कोरोनरी हार्ट डिसीज सारखा आजार उत्पन्न होतो, किंबहुना काही काही वेळेस हा एनलार्जमेंट ऑफ हार्ट म्हणजे हृदयाचा आकार वाढणे आणि त्याच्याशी निगडीत काही लक्षण उत्पन्न होतात. कधी कधी हार्ट फेल्युअर सारखं तुमच्या जीवाला धोका उत्पन्न करणारे आजार देखील याच्यामध्ये उत्पन्न होऊ शकतो. याच्याबरोबरच वाढत्या रक्तदाबाचा ब्रेनवर देखील म्हणजे मेंदूवर देखील परिणाम होत असतो, ज्याच्यामध्ये ट्रान्झियंट इस्टेमिक अटॅक, स्ट्रोक म्हणजे पॅरालिसिस सारखं लक्षण उत्पन्न होतं, कधी डिमेन्शियासारखी लक्षणं उत्पन्न होतात. विशेष करून वाढत्या रक्तदाबाचा किडनीवर देखील परिणाम होतो. सर्वप्रथम क्रॉनिक रिनल फेल्युअर किंवा हायपरटेन्सिव्ह नेफ्रोपॅथी आपण त्याला म्हणू यासारखी लक्षणं उत्पन्न होतात. त्याचबरोबर डोळ्याच्या बाबतीतमध्ये सुद्धा वाढत्या रक्तदाबाचा परिणाम होतो, ज्याच्यामुळे ऑप्टिक न्यूरोपॅथी त्याचबरोबर रेटॅनोपॅथी म्हणजे या दोन्ही आजारांमध्ये तुमच्या दृष्टीला धोका उत्पन्न होतो, दृष्टी मांद्य निर्माण होतं किंवा दृष्टी नाहीशी होऊ शकते, यासारखी गंभीर समस्या याच्यामध्ये उत्पन्न होत असतात. याच्या बाबतीत जर बघायला गेलात तर बऱ्याचदा जी काही औषधं घेतली जातात ही केवळ रक्तदाबाला कमी करणारी असतात, पण हा रक्तदाब का निर्माण झाला हे जाणून घेणं खरं खूप गरजेचं असतं. आयुर्वेदिक दृष्टिकोनातून जर बघायला गेलं तर ही बरीचशी लक्षणं ही वातदोष आणि पित्तदोष वाढल्याशी निगडीत असतात. कधी कधी अपुरी झोप किंवा वाढता स्ट्रेस देखील तुमच्या रक्तदाबाला वाढवण्या बाबतीत कारणीभूत ठरलेला असतो. तर हा रक्तदाब कमी करण्यासाठी नाडी चिकित्सा ही अतिशय उपयोगी पडते. किंबहुना नाडी चिकित्सेमार्फत अगदी तुम्हाला जेव्हा जाणून येतं की नाही तुमच्या बाबतीत ब्लड प्रेशर वाढलेलं आहे, तेव्हा सुरुवातीच्या काळातच जर तुम्ही नाडी परीक्षेद्वारे काही आयुर्वेदीय औषध उपचार जर घेतले तर पुढे जाऊन त्या रक्तदाबाने होणारा हा आरोग्यविषयक धोका तुम्हाला नक्की टाळता येईल किंवा तुमचं ब्लड प्रेशर कायमचं आटोक्यात आणण्यासाठी मदत होईल. आपण नेहमीच या कार्यक्रमात वेगवेगळ्या आयुर्वेदीय औषधांविषयी चर्चा करतो, त्याचप्रमाणे आज मी तुम्हाला सांगतोय की ब्लड प्रेशर रक्तदाब कमी करण्यासाठी आयुर्वेदीय वनस्पतींपैकी सर्पगंधा वनस्पती अतिशय उपयोगी पडते. सर्पगंधा वनस्पती अगदी पावपाव चमचा म्हणजे साधारणतः 10 ते 15 सकाळ संध्याकाळ जर तुम्ही पाण्याबरोबर घेतली तर तुमचा रक्तदाब नियंत्रण घेण्यासाठी मदत होईल. बाजारामध्ये सर्पगंधा घनवटी पण मिळते, ही आपण नियमित सकाळ संध्याकाळ एक घ्यायला हरकत नाही आहे. सूतशेखर रस नावाची गोळी आयुर्वेदिक गोळी बाजारात सहज उपलब्ध आहे, ही गोळी देखील आपण घ्यायला हरकत नाही आहे. जर तुम्हाला झोपेची तक्रार असेल, अपुरी झोप येते, वाढता स्ट्रेस आहे, तर तुम्ही ब्राह्मीचूर्ण, जटामासी आणि सर्पगंधा यांचं कॉम्बिनेशन समप्रमाणात करून पावपाव चमचा सकाळ संध्याकाळ पाण्याबरोबर घेतलं तर नक्की फायदा होईल. ज्या व्यक्तींना पूर्वीपासून रक्तदाब आहे, बरेचशी औषधं त्यासाठी चालू आहेत, त्यांनी त्यांचा रक्तदाब कंट्रोलमध्ये राहण्यासाठी जास्वंदाचा चहा दररोज घ्यावा. दररोज सकाळी साधारणतः कपभर गरम पाण्यामध्ये 2 ते 3 लाल जास्वंदाच्या फुलाची पाकळ्या घालून ते झाकून ठेवावं 10 मिनिटं आणि नंतर ते पाणी प्यावं, याने सुद्धा तुमचा रक्तदाब कंट्रोलमध्ये यायला मदत होणार आहे. झोपेची तक्रार असेल तर आयुर्वेदीय पंचकर्मापैकी शिरोधारा हा उपक्रम जर केला तर त्याने तुमच्या मानसिक ताण कमी व्हायला, झोपेच्या तक्रारी कमी व्हायला आणि रक्तदाब कंट्रोलमध्ये यायला मदत होणार आहे. हृदयधारा म्हणून पंचकर्मापैकी एक सांगितलं ज्याच्यामध्ये विशिष्ट औषधी तेलाची धारा तुमच्या हृदयाच्या ठिकाणी धरली जाते, ज्याच्यामुळे हृदयाशी निगडीत बिघाड आणि रक्तदाब नियंत्रण येण्यासाठी मदत होणार आहे. याचबरोबर बस्ती उपचार हा देखील याला भरपूर उपयोगी पडू शकतो. मला वाटतं की हे आयुर्वेदिक उपचार आणि पंचकर्म उपचार आपल्याला उपयोगी पडू शकतील. मी आज सांगितलेला हे जी काही माहिती आहे आपल्याला उपयोगी पडेलच. आपण नवीन माहिती घेऊन परत एकदा भेटू, तोपर्यंत नमस्कार.